बोटं मोडल्यावर जो आवाज येतो तो तुमच्या हाडांचा असतो असं वाटतं का तुम्हाला? पण खरं तर ते तसं नाहीये. आपल्या बोटांच्या जॉइंट्समध्ये असतं सायनोव्हेल फ्लुइड, जे एक कुशन सारखं काम करतं. जेव्हा आपण बोटं मोडतो किंवा स्ट्रेच करतो, आपला जो जॉइंट आहे तो नेहमीपेक्षा थोडा जास्त स्ट्रेच होतो आणि त्याच सोबत स्ट्रेच होतं सायनोव्हेल फ्लुइड. हे स्ट्रेच झाल्यामुळे मध्ये एक लो प्रेशरचा झोन तयार होतो आणि म्हणून सायनोव्हेल फ्लुइडमध्ये मिसळलेले जे गॅसेस आहेत ते बाहेर येतात आणि त्यांचा एक बबल फॉर्म होतो, म्हणजेच एक फुगा फॉर्म होतो आणि लिक्विडच्या प्रेशरमुळे तो पुन्हा फुटतोही आणि त्याचा हा आवाज असतो. तुम्हाला पण बोटं मोडायची सवय आहे का? मला कमेंटमध्ये सांगा.